तू खातेस तू. आहा, छान छान आहे का? छान छान आहे का? आवडलं का तुला? आवडलं का? मस्त मस्त खाते तू. ह वाव वाव. खारुताई आहे तू. ह खारुताई आहे. खारुताईला वरचे 2 दात असतात, आमच्या खारुताईला खालचे 2 दात आहेत. हो की नाही? कसली खुश होती. छान छान आहे का? छान छान आहे का? वाव वाव. Good job. Good job. मस्त मस्त आहे का? खाऊ खाऊ मस्त मस्त लागतोय का? आहा आहा आहा. घ्या. आवडलं? डॅन डॅन डॅन. आवडलं का तुला? बघू तू काय खाते. ॲ कर ॲ कर ॲ. बघू. मस्त मस्त खाते तू. वाव.